जसं आता प्रियाने प्रश्न विचारला की लग्न झालं, बीएससी पूर्ण केलं, तर मॅम मला त्या अनुषंगाने ते प्रश्न विचारायचं होतं की महिला विद्यापीठच आहे पण ज्यांचं लग्न झालंय, शिक्षण अर्धवट राहिलं किंवा ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय पण पुढे करायची इच्छा आहे, अशा महिलांसाठी घरी बसल्या बसल्या जर डिस्टन्स कोर्स आपण अशा काही कोर्सेसची संधी युनिव्हर्सिटीमध्ये आहे? एक तर लग्न झालंय म्हणून घरी बसावं अशा मताची मी नाही आहे. म्हणजे लग्न झालं म्हणजे आता अगदी पूर्ण गाडून घेतलं पाहिजे असा आपण विचार करू नये. लग्न झाल्यानंतरही अनेक महिला शिकतात, पीएचडी करतात, पण जर घरी बसून काही पहिले एक दोन वर्ष जर घरी बसायचं असेल तर त्याच्यासाठी डिस्टन्स एज्युकेशन हा एक उत्तम मार्ग असतो. आणि आज आपल्या भारतामध्ये अनेक ओपन युनिव्हर्सिटीज आहेत आणि जवळजवळ प्रत्येक युनिव्हर्सिटीचे डिस्टन्स एज्युकेशन डिपार्टमेंट्स आहेत. तसंच एसएनडीटी विद्यापीठाचंही डिस्टन्स एज्युकेशन डिपार्टमेंट आहे आणि या डिस्टन्स एज्युकेशन डिपार्टमेंटतर्फे आम्ही अनेक कोर्सेस, डिप्लोमा डिग्रीज, इव्हन मास्टर्स डिग्री, एम ए आहे किंवा एम कॉम आहे. तर एम एससी नाही करता येत आहे सध्या डिस्टन्स एज्युकेशनने, पण एम ए आहे. वेगवेगळ्या विषयांमध्ये आम्ही डिस्टन्स एज्युकेशन एम ए कोर्सेस करतो देतो, पण त्याच्याचबरोबर जे डिप्लोमा कोर्सेस आहेत म्हणजे उदाहरणार्थ डायट थेरपी हा डिप्लोमा आहे किंवा मॅनेजमेंटमध्ये डिप्लोमा आहे किंवा गायडन्स अँड काउन्सलिंगमध्ये डिप्लोमा आहे. तर तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आवड असेल, शेवटी आपल्याला आपण का शिकतो तर आपल्या आवडीचा व्यवसाय आपल्याला करायला मिळावा म्हणून. आणि फॉर्च्युनेटली आज तरुण मुलींना आणि मुलांनाही अनेक प्रकारचे व्यवसाय आज उपलब्ध आहेत की जे माझ्या काळामध्ये नव्हते. म्हणजे बी ए करा, बी एस सी करा किंवा बी कॉम, एंड ऑफ इट. आता तसं नाही आहे की खूप लेवल, खूप व्यवसाय निर्मिती झालेली आहे आणि आमचा जास्त भर हा सेल्फ एम्प्लॉयमेंटवरती असतो. म्हणजे आमच्या एस एन डी टी मधून आम्ही असं म्हणतो की एंटरप्रेन्युअरशिप जर आपण मुलींमध्ये विकसित केली तर उद्या त्या स्वतःच हे करू शकतील. आणि मार्गदर्शन तुम्ही त्या ठिकाणी करत असता. अमरावतीतून आपल्याला एक फोन येतोय, अमरावतीतून आशुतोष तिचे प्रश्न विचारते. आशुतोष काय प्रश्न आहे? हॅलो, नमस्कार सर. नमस्कार. मी सर्वात पहिले आयडियल लोकांचे मनपूर्वक स्वागत करतो आणि मॅडमचे सुद्धा स्वागत करतो. माझा प्रश्न असा आहे की माझी मुलगी जी आहे ती एम ए झालेली आहे, एम ए नंतर कोणकोणते कोर्सेस अवेलेबल असतात? एम ए कुठल्या विषयात? एम ए कोणत्या विषयात झाला तुमचा? मराठीमधून एम ए केलं. आज खरं तर एम ए किंवा बी ए मराठी विषयामध्ये केल्यानंतर इतके प्रचंड व्यवसाय उपलब्ध आहेत त्या मुलींना. म्हणजे आता लेखन तर पूर्वी म्हणजे ते फक्त एकदम लेखक व्हायचं असं नाही, आता कितीतरी ठिकाणी त्यांना रायटर्स हवे असतात. आणि मराठीमध्ये एम ए केल्यानंतर खूपच मराठी भाषेवरती प्रभुत्व असं आपण धरतो, धरून चालतो. त्याच्यामुळे ट्रान्सलेशनमध्ये त्यांना बरंच काम करता येतं. पण एम एच्या नंतर, एम ए मराठी केल्यानंतर एम फिल आणि पी एच डी, म्हणजे मी मगाशी सांगत होते की आमच्याकडे मास्टर डिग्रीच्या नंतर आम्ही रिसर्चमध्ये मुलींना इन्वॉल्व्ह कसं करायचं, त्यासाठी आमच्याकडे एम फिल प्रोग्राम्स आहेत आणि पी एच डी प्रोग्राम्स आहेत. आता सध्या पी एच डीला डायरेक्ट ऍडमिशन मिळू शकत नाही कारण आता नवीन नियमाप्रमाणे यू जी सीच्या परीक्षा घ्यावी लागते की एंट्रन्स पी एच डी एंट्रन्स आहे. त्या जानेवारी आणि जुलैमध्ये ऍडमिशन्स होतात आणि त्याच्या परीक्षा त्याच्या आधी एक दोन महिने होतील आणि त्याच्यासाठी मग त्यांना रिसर्च करायला पी एच डीला ऍडमिशन घेऊ शकतात. पण मगाशी असं मी म्हटलं की पुन्हा एम ए मराठी केल्यानंतर त्याच्या जोडीने आणखीन जे आमचे कोर्सेस आहेत, डिप्लोमा लेवलचे आहेत किंवा पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा आहेत, तर अशा कोर्सेसमध्ये तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. आणि हे केवळ एसआयडीटी युनिव्हर्सिटीमध्ये चर्चगेटला किंवा पुण्याला किंवा जेहूला येऊन करायची आवश्यकता नाही. जसं मगाशी म्हटलं की आमच्या अडल्ट एज्युकेशन डिपार्टमेंट, कंटिन्युइंग एज्युकेशन डिपार्टमेंटची अनेक सेंटर्स आहेत, तसं आमच्या अनेक अफिलिएटेड कॉलेजेसमध्ये सुद्धा हे कोर्सेस चालतात. आणि त्यामुळे त्या कॉलेजेसमध्ये जाऊनही ऍडमिशन, तुमच्या जवळच्या कॉलेजमध्ये तो कोर्स असेल तर तुम्ही तिथे तो कोर्स करू शकता. बरोबर. तर वेगवेगळ्या कोर्सेसबद्दलची आपण माहिती घेतोय की प्रत्येकांना उत्सुकता असते एसएनडीटीमध्ये वेगवेगळे असे कोर्सेस आहेत की ज्याच्यात व्यवसाय विमुख अभ्यास आपल्याला शिकायला मिळतो. शिक्षण म्हणून अकॅडमिक कोर्सेसच्या बरोबर त्या दोन्ही गोष्टींचा मिलाप तिथे आपल्याला पाहायला मिळतो. तर तुमच्याकडे डिझायनिंगचे पण वेगळे कोर्सेस आहेत, तुम्ही बी डिझायनिंग करता, जसं आपण बी ए बी एस सी म्हणलं तुम्ही बी डिझायनिंग कोर्स सुरू केला, त्याच्यात काय वेगळे पण आहे त्या कोर्सेसमध्ये? हा छान प्रश्न विचारलात, कारण पूर्वी आमच्याकडे पॉलिटेक्निक होतं, पी व्ही पॉलिटेक्निक, त्याच्यामधून आम्ही डिप्लोमा लेवलचे कोर्सेस द्यायचो आफ्टर 10 आणि आफ्टर 12. आता नॅचरल डेव्हलपमेंट अशी झाली की त्या मुलीला आता ग्रॅज्युएशन करायचं आहे, त्याच्यामुळे मग आम्ही आता बॅचलर ऑफ डिझाईन हा कोर्स सुरू केला. या डिझाईनमध्ये इंटिरियर डिझाईन आहे, फॅशन डिझाईन आहे आणि ज्वेलरी डिझाईन आहे. आणि हा जो ज्वेलरी डिझाईनचा कोर्स आहे हा डिप्लोमा पण आहे आणि आता डिग्री पण आहे. आणि असा भारतात कुठेही नाही आहे, म्हणजे ज्वेलरी डिझाईन हा आशियामध्ये एकमेव कोर्स आहे. आणि त्यांना म्हणजे त्या कोर्स
म्हणजे डिझाईन मध्ये डायमंडचं डिझाईन कसं करायचं, सोन्याच्या दागिन्यांचं डिझाईन कसं करायचं, फॅन्टॅस्टिक. म्हणजे त्यांचं जेव्हा एक्झिबिशन होतं तेव्हा बघून आश्चर्य वाटतं की मुलींमध्ये किती क्रिएटिव्हिटी आहे आणि किती सुंदर त्या नवीन नवीन ज्वेलरी त्यांच्या आवडीचं क्षेत्र असल्यामुळे तो अभ्यास करून तो बघा जवळचं त्यांना. पण हा बी डिझाईन आणि आता आम्ही एम डिझाईनचे कोर्स आहे आता डेव्हलप करतोय की आमच्या पी व्ही पॉलिटेक्निकमधून आम्ही हे बी डिझाईनचे कोर्सेस देतो. पण तसंच आमच्या ज्या अफिलिएटेड कॉलेजेस आहेत उदाहरणार्थ महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था आहे मिळाला तर त्यांच्याकडे आमचे बी डिझाईनचे कोर्सेस आहेत. तसंच आणखी इतर अनेक मध्य प्रदेशात आहेत, उत्तर प्रदेशात आहेत, दिल्लीला आहेत, गुजरातमध्ये आहेत, अशा अनेक आमच्या अफिलिएटेड संस्थेशी ज्या सगळ्या कोर्सेस तुमचे आहेत तिथे पण तुम्हाला अभ्यास करून जाऊन ऍडमिशन घेता येऊ शकते की मला या युनिव्हर्सिटीच्या सेंटर्समध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. तुमच्या मनात अजूनही प्रश्न असतील कामत मॅडम आपल्या सोबत आहेत. ब्रेक नंतर आपण पुन्हा भेटूया. 6 वाजता आयडिया.